हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल रवींद्र चौगुले ब्लॉगिंगवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, खूप सुंदर वाटलं. तुमच्यासारखे प्रेक्षक मायबाप असल्यावर नक्कीच आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत चांगल्या प्रतीचे पोहोचणार आहेत, चांगल्या प्रतीने पोहोचणार आहेत. मित्रांनो, आज विठ्ठलबाई नारायणगावकर हा तमाशा आणि तमाशाचा दुसरा दिवस, साधारण 6 दिवस सलग तमाशा असतो, पण इतर 2-3 दिवस मी तुम्हाला दाखवता नाही आलं, पण 1-2-3 दिवस जे 2 दिवस आहेत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज विठ्ठलबाई नारायणगावकर हा नवीन तमाशा आपल्या गावात येणार आहे आणि नक्की तुम्हाला त्याची मी छोटीशी झलक दाखवणार आहे. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत इकडे गाजावाजा यात्रेचा. आणि यात्रा म्हटलं की तुम्हाला तर माहिती आहे, पाहुणे रावळे आप्तेष्ट मंडळ येत असतात, छोटी मोठी चंगू मंगू चिल्लर पिल्लर पोरं येत असतात आणि ते माहोल वेगळा असतो, यात्रेचा माहोलच वेगळा असतो. काय ते शब्दात वर्णन करत येत नाही, पण गाव यात्रा म्हटलं ते गावचं गावपणच वाटतं 100%. गावचं गाव पण थोडंसं बदललं आहे, पण शेवटी गाव ते गावच आहे. आपलं गाव, आपल्या मनातील गाव, आपल्या हृदयातील गाव, आणि ज्या गावातून आपण खूप मोठं झालो त्या गावाला विसरून तर चालत नाही ना. त्या गावाची नाळ अजूनसुद्धा आपल्या त्या ग्रामदैवताशी आपले जोडलेलं आहे. गावचे ग्रामदैवता खंबेश्वर महाराज, म्हणजे महादेवाचं खूप मोठं ठाण आहे, ते तीर्थस्थान आहे, खूप मोठी प्रचिती गावची खामगाव. आणि आपण आज जाणार आहोत विठ्ठलबाई नारायणगावकर हा तमाशा बघण्यासाठी. आणि प्लीज, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण बघूयात विठ्ठलबाई नारायणगावकर तमाशा कसा येते. हे आमचं गाव, सगळे यात्रेकरी, सुंदर असा माहोल, अप्रतिम नजर. Thank you.
Thank you.